वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सेवा सप्ताह 14 तारखेपासून चालू केलेला आहे आणि त्या सेवा सप्ताहाच्या अंतर्गत आपण वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे कार्यक्रम आपल्या तालुक्यामध्ये करणार आहोत। असे कार्यक्रम सगळ्या देशभर होणार आहेत। त्या कार्यक्रमाची सुरुवात म्हणून आज सकाळी आपण दुपारी इथे जे उपजिल्हा रुग्णालय आहे, तिथे जे कोविड सेंटर आहे, DCSC सेंटर, त्या सेंटरला 20 कॉटनचं ते एकूण हॉस्पिटल आहे। आता ते आजपासून त्यांनी 30 केल्या, पण त्या 20 कॉटनच्या याला आपण 20 चांगले थर्मास दिले आणि ते झाल्यानंतर हा एक कार्यक्रम जो वृक्षारोपणाचा आहे तोही त्या ह्याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये आपण धरलेला आहे। त्यामुळे वेगवेगळ्या भागामध्ये आपण वृक्षारोपण पण करणार आहोत। थर्मासबरोबर आपण प्रत्येक रुग्णांना तिथं फळ वाटपसुद्धा केलेलं आहे। उद्या 18 तारखेला आपल्या जळगाव जिल्हा परिषद गटाचं रक्तदान शिबिर पार पडणार आहे। आपण सगळ्यांनी त्या शिबिराला जायचं आहे आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष दीपक महाजन, चित्रपट आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष सुरेशकुमार पिल्ले, त्याच्यानंतर दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष रवींद्र गायकवाड, आपल्या तालुक्याच्या उपाध्यक्ष आणि माजी जिल्हा परिषद सदस्य मनीषा धाडवे, आपल्या जळगावचे विभाग प्रमुख सतीश धाडवे आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं रामदास नाना आहे, सुरेश दादा आहेत, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत, सगळ्यांचं मी स्वागत करतो। आणि मी दीपक रावांना विनंती करतो की आपण दीपक राव आणि सुरेश रावांना आपण सगळ्यांच्या हातात एक झाड द्यावं।